Last time we will see the propagation of light. Now we are discuss about the reflection of light. How do we see an object? The rays of light falling on a object from the source of light are thrown back from the surface of that object. This is called as a reflection of light. ज्यावेळेस प्रकाशाच्या स्त्रोतापासून जी प्रकाश किरणं बाहेर येत असतात त्या प्रकाश किरणं एखाद्या वस्तूवर म्हणजे ऑब्जेक्टवर पडल्यानंतर त्याच्या सरफेसपासून म्हणजे त्याच्या पृष्ठभागापासून ती परावर्तित होतात. यालाच रिफ्लेक्शन ऑफ लाईट म्हणजे प्रकाशाचं परावर्तन असे म्हणतात. वी सी द ऑब्जेक्ट वेन द रिफ्लेक्टेड रेज रीच अवर आयज. म्हणजे काय तर ते परावर्तित झालेले किरणं ऑब्जेक्टपासून आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचतात त्यावेळेस आपल्याला ती वस्तू किंवा ऑब्जेक्ट ही दिसत असते. यालाच प्रकाशाचं परावर्तन असे म्हणतात. स्टार आर ल्युमिनियस, प्लॅनेट, सॅटेलाईट आर नॉन ल्युमिनियस. बघा, तारे ही कसे आहेत, स्वयंप्रकाशी आहेत, आणि ग्रह सॅटेलाईट ही काय आहे, परप्रकाशी आहेत म्हणजे दीप्तिहीन आहेत. सनलाईट रिफ्लेक्टेड फ्रॉम द सर्फेस ऑफ द मून रीच अस. दॅट इज हाऊ वी कॅन सी द मून. वी कॉल द लाईट मून लाईट. ज्यावेळेस सूर्याचे प्रकाश किरण हे चंद्रावर पडतात आणि चंद्राच्या पृष्ठभागापासून ती परावर्तित होऊन पृथ्वीकडे येत असतात तेव्हा त्यावेळेस आपल्याला चंद्र दिसत असतो आणि त्याचा प्रकाश आपल्याला दिसत असतो. या प्रकाशाला आपण काय म्हणतो, चंद्रप्रकाश असे म्हणत असतो. हे कशामुळे होतं, तर हे प्रकाशाच्या परावर्तनामुळे होत असते.